नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण 3 प्रकारचे मॉकटेल करणार आहोत, ते म्हणजे व्हर्जिन मोहितो, ऑरेंज मोहितो आणि वॉटरमेलन मोहितो। तर सर्वात आधी वॉटरमेलन मोहितो कसं बनवायचं ते बघून घेऊया। वॉटरमेलन मोहितो बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। 1 वाटी कलिंगडचे तुकडे करून घेतलेले आहेत, आईस क्यूब लिंबाचे तुकडे करून घेतलेले आहेत, 2 टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे, 8 ते 10 पुदिनाची पानं घेतलेले आहेत। वरती आपण डेकोरेशनसाठी छोटेसे असे क्यूब करून घेतलेले आहेत। त्याचबरोबर 1 पिंच मीठ घेतलेला आहे आणि इथे सोडा घेतलेला आहे। इथे मी 1 ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये 4 ते 5 तुकडे लिंबाचे टाकून घेते। आपण जो पुदिना घेतला होता तो सुद्धा आपण यामध्ये क्रश करून टाकणार आहोत, जेणेकरून फ्लेवर छान येईल। अर्धा कप आपल्याला यामध्ये कलिंगड टाकून घ्यायचं आहे। पिठी साखर आणि 1 पिंच सॉल्ट। इथे मी 1 लाटणं घेतलेला आहे, तर त्याने मी हे सर्व क्रश करून घेते, जेणेकरून सर्व याचे फ्लेवर छान येतील। छान क्रश करून झालेला आहे, त्यामध्ये मी 4 ते 5 आईस क्यूब टाकून घेते आणि आपण जो सोडा घेतलेला तो यामध्ये टाकून घेऊया। चमच्याने आपण हे छान एकजीव करून घेणार आहोत। आणि आपण वरतून थोडंसं सजावटीसाठी बारीक चिरलेलं कलिंगड यावरती आपण असं टाकून घेणार आहोत। तर इथे आपलं वॉटरमेलन मोहितो रेडी आहे। ऑरेंज मोहितो बनवून घेऊया। त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी 1 ऑरेंजचे तुकडे करून घेतलेले आहेत, लिंबाचे तुकडे, 7 ते 8 पुदिनाची पानं, 2 टेबलस्पून पिठी साखर, 1 कप ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे आणि सोडा घेतलेला आहे। इथे मी 1 ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये 3 ते 4 तुकडे लिंबाचे टाकून घेते। पुदिनाची पानं थोडीशी असे तुकडे करून टाकून घेते। त्याचबरोबर आपण जे ऑरेंजचे तुकडे करून घेतलेले ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहोत। पिठी साखर। आता आपल्याला हे क्रश करून घ्यायचं आहे। क्रश करून झालेला आहे, त्यामध्ये मी 5 ते 6 आईस क्यूब टाकून घेते। ऑरेंजचा ज्यूस अर्धा ग्लास आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि सोडा। चमच्याने आपण हे एकजीव करून घेऊया, जेणेकरून सर्व फ्लेवर यामध्ये छान उतरतील। इथे आपला ऑरेंज मोहितो रेडी आहे। व्हर्जिन मोहितो बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया। लिंबाच्या फोडी, पुदिनाची पानं, 2 टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे, आईस क्यूब घेतलेले आहेत आणि सोडा घेतलेला आहे। इथे मी 1 ग्लास घेतलेला आहे, तर त्यामध्ये 2 ते 3 तुकडे लिंबाचे टाकून घेते। पुदिनाची पानं आपल्याला क्रश करून टाकायची आहेत। तर इथे मी 4 ते 5 पानं वापरलेली आहेत, त्यामध्येच आपण पिठी साखर ॲड करणार आहोत। आता आपण हे क्रश करून घेणार आहोत। क्रश करून झालेला आहे, आईस क्यूब टाकून घेऊया आणि यामध्ये सोडा ॲड करूया।
चमच्याने आपण हे मिक्स करून घेऊया। तर इथे आपलं व्हर्जिन मोहितो सुद्धा रेडी आहे। तर अशा प्रकारे इथे आपले झटपट तिन्ही पण मॉकटेल्स तयार झालेले आहेत। उन्हाळा सुरू झाला आहे। उन्हाळा सुरू झाला की आपण अधिकाधिक थंड पदार्थांचे सेवन करतो। थंड पदार्थांमध्ये कोल्ड ड्रिंक, फ्रूट ज्यूस, मॉकटेल इत्यादीचे सेवन आपण करत असतो। हॉटेल, रेस्टॉरंट किंवा पार्टीमध्ये मॉकटेल्स आपण हमखास घेत असतो। यातलेच 3 प्रकारचे मॉकटेल्स म्हणजे व्हर्जिन मोहितो, वॉटरमेलन मोहितो व ऑरेंज मोहितो। हे घरी कसे करायचे हे आज आपण बघितले। तुम्ही सुद्धा घरच्या घरी हे मॉकटेल्स बनवून सगळ्यांना इम्प्रेस करा व तुम्हाला काय प्रतिसाद मिळतो ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।